शिव महिमा शिव महिमा शिव महिमा शिव महिमा शिव महिमा वंदितो तुला गणराया मा शारदे प्रणाम उमा संगती उमापती पूर्ण करावे शिवाय बोला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोला ओम नमः शिवाय। ऐका कहाणी तुम्हा सांगतो दासाणी भगवंताची अशी कशी ही महिमा गाजते शिवशंभूच्या भक्तांची शिवशंभूच्या भक्तांची। ऐका कहाणी तुम्हा सांगतो दासाणी भगवंताची अशी कशी ही महिमा गाजते शिवशंभूच्या भक्ताची शिवशंभूच्या भक्ताची। भक्तांनो, तुम्हाला माहीतच असेल की या सृष्टीचे रचिता श्री ब्रह्मदेव तसेच या सृष्टीचे पालनहार आहेत श्री विष्णू आणि मोक्षदाता आहे श्री महादेव श्री शिवशंभू, जे स्वभावाने अति भोळे असून आपल्या भक्तावर लवकर प्रसन्न होतात। क्षणिक सुखासाठी जो कोणी शिवाचे ध्यान करतो प्रभू त्याची इच्छा आकांक्षा पूर्ण करतो। भगवंत अनेक प्रकारच्या लीला दाखवून आपल्या भक्तांचा उद्धार करतात। मी तुम्हाला अशाच प्रकारची एक कथा सांगत आहे। श्री शिवशंकराच्या भक्तगणात सर्वात श्रेष्ठ मानले गेली आहे अशी एक देवदासी, तिचे नाव होते राणी चांगुणा। ही कथा स्कंद पुराणातून घेतलेली आहे। तर प्रिय भक्तांनो, या आणि श्रद्धा विश्वासाने ही कथा ऐका। तर या एकदा उमापती महादेवाचे स्मरण करून बोला हर हर महादेव की ऐका कहाणी तुम्हा सांगतो दासाणी भगवंताची अशी कशी ही महिमा गाजते शिवशंभूच्या भक्तांची शिवशंभूच्या भक्तांची। ऐका कहाणी तुम्हा सांगतो दासाणी भगवंताची अशी कशी ही महिमा गाजते शिवशंभूच्या भक्तांची शिवशंभूच्या भक्तांची। एक दिवस मुनिवर नारदजी शिवलोकी गेले असता अति प्रसन्न ते मणी झाले उमापती नेत्री दिसता उमापती नेत्री दिसता। नारदजींना आलेले पाहून देवी पार्वतीने नारदजींना विचारले, हे मुनिवर, यावेळी तिन्ही लोकात महादेवाचा सर्वात श्रेष्ठ आणि परमभक्त कोण आहे? पार्वतीने मनात विचार केला, नारदजी नक्कीच माझं नाव घेतील आणि म्हणतील, हे माते, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ या ब्रह्मांडात कोण असेल? पण नारदजी म्हणाले,
नारद बोले जय शिव शंभू, भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ, नारद बोले जय शिव शंभू, जय हो मा भवानीचा, या धरतीवर राणीचा अंगुणा, नाम जपे शिवदानीचा, नाम जपे शिवदानीचा, या धरतीवर राजा राणी, शिवभक्त ते महान रे, अतिश्रेष्ठ थे ठरले जगती, अर्पण करुणी प्राण रे, अर्पण करुणी प्राण रे. नारदजी माता पार्वतींना म्हणाले, यावेळी संपूर्ण संसारात कांतीनगरची राणी चांगुणा महादेवांची सर्वात श्रेष्ठ दासी आहे. आपल्या दारावर आलेल्या अतिथींचा आदर सत्कार आणि दीनदुबळ्यांची सेवा आणि दारावर आलेल्या भिक्षुकांना मनपूर्वक भिक्षा देणे, यालाच आपला सर्वात श्रेष्ठ धर्म आहे असे मानते. अशी आहे राणी चांगुणा. सर्व ऐकून देवी पार्वती म्हणाल्या, महादेवाला उमा म्हणाली, करू भ्रमण या संसारी, कोण आहे ती राणी चांगुणा, जाऊ चला त्यांच्या दारी, जाऊ चला त्यांच्या दारी. भोले मनी हर्षित झाले, भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ, भोले मनी हर्षित झाले, पण समजू न शकली पार्वती, वेश धारुणी साधूचा, धरतीवर आले उमापती, धरतीवर आले उमापती. आहाहाहा, महादेवाची महिमा तर बघा. पार्वतीच्या बोलण्यावरून शंकर शंभू, जे साऱ्या संसाराचे पालनहार आहेत, ते स्वयं आपल्या भक्तांच्या भेटीला निघाले आहेत. माता पार्वती अदृश्य होऊन त्यांच्या पाठीशी होती. भगवान शंकराने एका भिक्षुकाचे रूप धारण करून नगरामध्ये प्रवेश केला आणि जोरजोराने गजर केला, अलक निरंजन भिक्षान देहू माते. हा आवाज ऐकून राजमहालाजवळील असलेल्या सर्व लोकांनी त्या भिक्षुकाला भिक्षा दिली. राणी चांगुणा पण भिक्षा एका पात्रामध्ये घेऊन राजमहालाच्या दारावर आली आणि आपल्या हातातील दानपात्र भिक्षुकासमोर केले. भिक्षा देण्या गेली चांगुणा, साधूने त्या नकार दिला, भिक्षा घेतली सर्वांची, पण मलाच का फटकार दिला, मलाच का फटकार दिला. पण हे काय, भिक्षा घेण्यास नकार दिल्यावर चांगुणा आश्चर्यचकित झाली आणि तिने स्वतःला अपमानित जाणून घेतले. अपमानित झाली ती चांगुणा, भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ, अपमानित झाली ती चांगुणा, अश्रूंनी डोळे भरले, भिक्षा ग्रहण सर्वांची केली, मलाच का धिक्कारिले, मलाच का धिक्कारिले. काय गुन्हा केला मी नाथा, का करता अपमान असा, काय तुम्हाला कमी वाटली, सांगा हो श्रीमान मला, सांगा हो श्रीमान मला. भक्तांनो, चांगुणाच्या बोलण्यावरून भिक्षुक म्हणाले, चांगुणा, मी हे दान घेऊ शकत नाही, कारण तू निसंतान आहेस आणि एका निपुत्राकडून मी दान ग्रहण करणे हे माझ्यासाठी पाप आहे. हे ऐकून राणी चांगुणाचे डोळे भरून आले आणि ती म्हणाली, राणी म्हणाली, हे बाबा, संतान प्रभूचे वर आहे, काय दोष माझा आहे, सारा नशिबाचा खेळ आहे, सारा नशिबाचा खेळ आहे.
आपुल्या कर्माला मी हरले भोलेनाथ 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 आपुल्या कर्माला मी हरले वांझ मी ठरले लोकात दया करा हो नाथ आता मी आहे तुमच्या भक्तात मी आहे तुमच्या भक्तात कृपा झाली जर महादेवाची पुत्रप्राप्ती निश्चित होईल तुम्ही परंतु कृपा करा हो कर्माला या फळ येईल कर्माला या फळ येईल सांगुनाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा झरझर वाहत होत्या जणू सांगुनाच्या मनावर आकाश कोसळत होते सांगुनाचे बोल साधूंच्या हृदयात काट्यासारखे टोचत होते अश्रू पाहून भगवंत विचलित झाले तिच्या भक्तीपुढे स्वयं देवाला सुद्धा नमावे लागते बोला हर हर महादेव की आपली झोळी समोर करून ते सांगुनाला म्हणाले तुझ्यासारखी शिवदासी या संसारी कोणी असे अति प्रसन्न मी झालो तुझ्यावर दे मजला तू दान सखे दे मजला तू दान सखे शिवशंभूची कृपा असावी भोलेनाथ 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 शिवशंभूची कृपा असावी नाव तुझे राहील अमर कर प्रसाद हा ग्रहण बालिके पुत्र तुला होईल सुंदर पुत्र तुला होईल सुंदर अति प्रसन्न ती झाली चांगुणा केले भिक्षादान हो भक्ती पाहुणी चांगुणाची दिले तिला वरदान हो दिले तिला वरदान हो धन्य आहे प्रभू तुझी महिमा प्रभूच्या हातून फळरूपी प्रसाद घेऊन चांगुणाच्या जीवनात जणू काही उजाड रान मोहरून आलं आणि देवाची लीला तर बघा चांगुणा काही दिवसातच गर्भवती राहिली संपूर्ण राज्यात आनंदाची लाट पसरली दिवस जाऊ लागले राणी चांगुणा आपल्या होणाऱ्या बाळाच्या स्वप्नात रमू लागली आनंदी आनंद झाला मणी चांगुणा राणीला स्वप्न अधुरे पूर्ण झाले वचनबद्ध त्या वाणीला वचनबद्ध त्या वाणीला कुलदीपक तू होशील माझा भोलेनाथ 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 कुलदीपक तू होशील माझा तूच सहारा जीवनाचा कांतीनगरचा वारस होईल बाळ हा माझ्या स्वप्नांचा बाळ हा माझ्या स्वप्नांचा खूप शिकूनी ज्ञानी होशील नाव करील हाजरामर शिवशंभूची भक्ती करावी शिक्षण मी देईल नंतर शिक्षण मी देईल नंतर भक्तांनो दिवस लोटू लागले 9 महिने 9 दिवसाचा काळ पूर्ण झाला आणि शिवकृपेने राणी चांगुणाला पुत्ररत्न प्राप्त झाले राणी चांगुणा आई होण्याचे सौभाग्य प्राप्त झाले भोलेनाथ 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 संपूर्ण राज्यात आनंदाची लाट पसरली आनंदाच्या क्षणी सांगुणाला त्या साधूबाबांची आठवण येऊ लागली आणि सांगुणा मणी विचार करू लागली की असे तर नाही ना की स्वयं भगवान शंकर माझ्या दारी भिक्षुकांचे रूप धारण करून आले
आणि त्यांनीच मला हा अनुपम प्रसाद दिला. आणि मनातल्या मनात आपल्या भोळ्या शंकराला धन्यवाद देऊ लागली. खूप हर्ष आणि आनंदात राजा राणीने आपल्या बाळाचा जन्मदिवस साजरा केला. साधू संतांना आनंदाचा महाप्रसाद दिला. राजाने शुभ मुहूर्त काढून बाळाचा नामकरण सोहळा पण साजरा केला व बाळाचे नाव चिलिया असे ठेवण्यात आले. शंकराची महिमा अपरंपार आहे. तर भक्तांनो बोला, उमापती महादेव की आनंदाने लुटू लागले दिवस ते राजा राणीचे. वाढू लागला बाळ तो चिलिया सत्यवचन शिवदानीचे. सत्यवचन शिवदानीचे 5व्या वर्षी बाळ तो चिलिया. भोलेनाथ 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 5व्या वर्षी बाळ हा चिलिया सुंदर अन सुकुमार दिसे. जणू चंद्रमान भातला तो हा धरतीचा लाल दिसे. हा धरतीचा लाल दिसे. बोले चांगुणा पुत्र प्राप्ती ही कृपा आहे महादेवाची. करू लागला बाळ हा चिलिया भक्ती भोळ्यानाथाची. भक्ती भोळ्यानाथाची. भक्तांनो, बाळ चिलिया आपल्या माता पित्याकडून चांगले संस्कार घेऊन वाढत होता. माता पित्यासारखा तो पण शिवशंकराच्या भक्तीमध्ये लीन होऊ लागला. भक्तांनो, जैसे ज्याचे माता पिता तसेच पुत्र सुद्धा संस्कारी असतात. भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. तिकडे एकदा पुन्हा नारद मुनी भ्रमण करता करता शिवलोकी गेले आणि काय पाहतात, नारद उभे राहुणी पाहे भोले उमा भवानीला. हर्षित झाले ज्ञानी मुनी ते सेवा करता राणीला. सेवा करता राणीला. गिरिजापती गिरीशचा जय हो. भोलेनाथ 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 गिरिजापती गिरीशचा जय हो. मुनिवरने केला जयकार. हे महादेवा माते पार्वती प्रणाम घ्या माझा स्वीकार. प्रणाम घ्या माझा स्वीकार. नारद मुनीला पाहून माता पार्वतीच्या मनात लगेच शंका निर्माण झाली की कोणती आग लावणारी बातमी घेऊन नारदजी आलेत. माता पार्वतीने नारद मुनीला विचारले, हे मुनिवर, यावेळी संसारात महादेवाचा सर्वात श्रेष्ठ भक्त कोण आहे? यावेळी माता पार्वतीला पूर्ण विश्वास होता की नारदजी त्यांचेच नाव घेतील. कारण नारदजींनी स्वतः माता पार्वतीला प्रभूची सेवा करताना बघितले होते. नारद मुनी म्हणाले, हे माते पार्वती, यावेळी पण महादेवाची सर्वश्रेष्ठ परमभक्त राणी चांगलाच आहे. शिवकृपेने तिला पुत्ररत्न प्राप्त झालेले आहे. असे असता तिची भक्ती आस्था पुन्हा द्विगुणित झालेली आहे. ज्ञानी मुनी नारदचे ऐकून चिडली उमा भवानी ती. झाली ईर्षा पार्वतीला, कोण आहे महाराणी ती? कोण आहे महाराणी ती? भक्तांनो, माता पार्वती भोळ्या शंकराला म्हणाल्या, हे नाथ, आज आपण दोघेही हा खुलासा करूया की तुमचा परम भक्त कोण आहे. आज तुम्ही परीक्षा घेऊनच बघा. कैलाशपती महादेव जे अंतर्यामी आहेत,
मनातल्या मनात हसले. त्यांचे असे व्यंगपूर्ण हास्य पाहून माता पार्वती चिडल्या आणि रुसून बसल्या. भक्तांनो, तुम्हाला हे माहीतच असेल की स्त्री हट्टासमोर कुणाचेही चालत नाही आणि तसेच घडले. भगवान शंकर विवश झाले आणि अतिभयंकर असे अवघड रूप धारण करून राणी चांगुणाची परीक्षा घेण्यासाठी कांतीनगरला रवाना झाले. सर्व भक्त प्रेमाने बोला, हर हर महादेव की. धारण केले रूप भयंकर, बनून आले शिवदानी. पार्वतीच्या हट्टावर धरतीवर आले शिवदानी. धरतीवर आले शिवदानी. अलख निरंजन अवघड बोले, भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. अलख निरंजन अवघड बोले, बोले जय जय शिवशंकर. सत्य दिघेना धर्म न डूबे, त्या मजला तुम्ही हेवर, त्या मजला तुम्ही हेवर. मनिच्छित भोजन जे देईल शिवभक्त ते महान रे. उपवाशी आहे अवघड, त्या कोणी भोजन दान रे, त्या कोणी भोजन दान रे. तानो, अवघड बाबांचे आवाज ऐकून राजा राणी दोघीही राजमहालातून बाहेर येतात आणि अवघड बाबाला राजमहालात नेऊन आपल्या राजसिंहासनावर बसवितात. स्वयं राजा अवघड बाबांच्या चरणाशी बसतात. राणी चांगुणा सोन्याच्या ताटात जेवण आणि स्वर्ण कलशमध्ये जलपान घेऊन येते आणि अवघड बाबांचे चरण राजा राणी दोघेही मोठ्या श्रद्धेने चरण धुवून देतात. अवघड बाबांसाठी स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था केली जाते आणि अवघड बाबांना म्हणतात, बाबा या आणि हे भोजन ग्रहण करा. अवघड बाबा भोजन घेण्यास नकार देतात. राणी चांगुणा मनातल्या मनात विचार करते की भोजनामध्ये नक्कीच काहीतरी कमी असेल. स्वतः गेली राणी चांगुणा, भोजन आणले बनवूनी. अनेक प्रकारे राणी चांगुणा आली भोजन घेऊनी. आली भोजन घेऊनी. 56 व्यंजन घेऊन आली. भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. 56 व्यंजन घेऊन आली राणी चांगुणा ताटात. हात जोडूनी बोले चांगुणा, बसा मुनीवर पाटात. बसा मुनीवर पाटात. अवघड बाबा त्या जेवणाला सुद्धा नकार देतात. अवघड म्हणतो, मी शाकाहारी आहे, जेवण ग्रहण करणार नाही. मी अघोरपंथी आहे, फक्त मांसाहारी भोजनच ग्रहण करतो. जर का तू माझ्यासाठी मांसाहारी जेवणाची व्यवस्था करू शकत असेल तर सांग, नाहीतर मी निघालोच बघा. अवघड बाबांची वाणी ऐकून राजा राणी दोघी मनात हसले आणि म्हणाले, महादेवाचे भक्त हो आम्ही, भरून इथे भंडार आहे. व्यर्थची चिंता करू नका हो, चिंता ही बेकार आहे. चिंता ही बेकार आहे. हरिण वाघाची तान सारस. भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. हरिण वाघची तान सारस. हंस कबूतर काय हवे, प्राण पाहिजे कोणाचा, सांगा हो मुनिवर काय हवे. सांगा हो मुनिवर काय हवे. भक्तांनो, राजा राणीची संपूर्ण गाथा ऐकून अवघड बाबा म्हणाले, हे चांगुणा, तू पहिले मला वचन दे, नंतर मी तुझ्या समोर आपली पसंत सांगतो. राणी चांगुणा अवघड बाबासोबत
वचनबद्ध झाली. बाबा वचन घेऊन हसले आणि म्हणाले, पशु पक्षी जंगली प्राण्यांचा जीव नको ग मला हवा. मांस असावे नर जातीचे, मन हे होईल शांत तवा, मन हे होईल शांत तवा. असेल मजला द्यायचे खाया, भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. असेल मजला द्यायचे खाया, मास मानवाचे द्यावे. अटी ही माझी ध्यानी धरावी, जीवना गरिबांचे घ्यावे, जीवना गरिबांचे घ्यावे. प्रजेपैकी ना कोणी असावा, ना धन देऊनी आणावे. असे मास मी खातच नाही, ध्यानी मनी जाणून घ्यावे, ध्यानी मनी जाणून घ्यावे. भक्तांनो, राजा राणी अवघड बाबांचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाले. त्या दोघांनी विचार केला आणि अवघड बाबांना बोलले, तुम्ही अवघड साधू असून मांसाहारी भोजन ग्रहण करता, ते पण मनुष्य जातीचे. हे काही आम्हाला बरोबर वाटत नाही. अवघड बाबा हे सर्व ऐकून अतिशय क्रोधित झाले आणि म्हणाले, तुमची शिवभक्ती काय फक्त नावासाठीच आहे? तुम्ही मला मनिच्छित भोजन देण्याचा संकल्प करून वचनबद्ध झाले आहात. हे काय सारं ढोंग आहे? जर तुम्ही मला मनिच्छित भोजन देऊ शकत नसाल तर मी उपवाशीच परत जाणार. परंतु तुमची अनेक वर्षाची तपस्या आणि भक्ती नष्ट होईल. तुम्हाला लाभलेले यश कीर्ती सर्व काही समाप्त होईल. अवघड बाबा नाराज होऊन बाहेर जाण्यास निघाले. लगेच राणीने धावून अवघड बाबांचे पाय धरले आणि म्हणतात, महाराज, असे नाराज आणि रुष्ट होऊन जाऊ नका हो. आपली जे काही इच्छा आहे ती पूर्ण होईल, त्यासाठी मी स्वतः समर्पित आहे. राजा सुद्धा म्हणाले, माझे सुद्धा प्राण तुमच्या चरणाशी आहे हो. प्राण हे माझे आहे समर्पित, तुमच्या चरणी हे मुनिवर. मनिच्छित भोजन हे करावे, बसा तुम्ही या पाटावर, बसा तुम्ही या पाटावर. उपवाशी ना गेले पोळी, भोलेनाथ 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 भोलेनाथ. उपवाशी ना गेले कोणी, असे कधी घडले नाही. दिवस जरी गेले असतील पण रात कुठे गेली नाही, रात कुठे गेली नाही. सत्य ही माझी शिवभक्ती, मी करू कशी बदनाम हो. परम भक्त मी आहे शिवांची, घ्या माझा हा प्राण हो, घ्या माझा हा प्राण हो. भक्तांनो, राजा शेयालची वाणी ऐकून अवघड बाबा म्हणाले, हे राजन, तू या राज्याचा कर्ता धर्ता आहेस. जर तू नसला तर या राज्याचे सूत्रसंचालन कोण करेल? जर राजाच नसेल तर प्रजेचे रक्षण कोण करणार? म्हणून तुझे मांस खाणे मला उचित होणार नाही. हे ऐकून राजा चिंतित झाले. राजाला चिंतित पाहून राणी अवघड बाबाला म्हणाली, जीवित राहणे राजाचे हे प्रजेसाठी आवश्यक आहे. सर्वश्रेष्ठ तो राजा असतो जो प्रजेच्या लायक आहे, जो प्रजेच्या लायक आहे. राणी नसली तरी हो बाबा राजपाट चालू शकते. हा स्वीकार करा हो बाबा, जीव माझा अर्पण आहे, जीव माझा अर्पण आहे. प्राण हा माझा घेऊनी बाबा, मनिच्छित भोजन देवा. होईल जीवन धन्य हे माझे, मान तुम्ही माझा ठेवा, मान तुम्ही माझा ठेवा. राणी चांगुनाचे बोलणे ऐकून
अवघड बाबा म्हणाले, मी नारीचे सुद्धा मांस खात नाही, कारण नारी तर जननी आहे आणि मातेचे मांस खाणे मला बरोबर वाटत नाही. यावर राणी सांगुणा म्हणाली, हे महाराज, आपण माझे सुद्धा मांस खाण्यास नकार देत आहात आणि मन इच्छित भोजन करण्याची सुद्धा इच्छा आहे. ही तर फार कठीण समस्या आहे. या समस्येचे समाधान कसे होणार? तुम्हीच काहीतरी उपाय सांगा. यावर अवघड बाबा हसले आणि म्हणाले, सांगुणा, तुझ्या या समस्येचे समाधान माझ्याकडे आहे. गोजिरवाना बाळ तुझा हा जणू चंद्रमा दिसतो ग. कोमल कोमल गाल गुलाबी फुलासारखा हसतो ग, फुलासारखा हसतो ग. हे सांगुणा तुला सांगतो, मला तुझा हा लाल हवा. मन इच्छित भोजन देण्याची अट होईल ती पूर्ण तवा, अट होईल ती पूर्ण तवा. चिलिया बाळ तुझा सांगुणा आहे लई गोजिरवाना. मास तयाचे खाऊन याग, मिळेल शांती माझ्या मना, मिळेल शांती माझ्या मना. सांगुणा, तुझ्या चिलियाचे मांस खूप स्वादिष्ट आणि मुलायम आहे. जर तू मला तुझ्या बाळाचे मांस खायला देशील तर माझी भूक शांत होईल आणि तुझे मन इच्छित भोजन देण्याचे जे प्राण आहे ते सुद्धा पूर्ण होईल. अवघड बाबांचे बोलणे ऐकून जणू काही सांगुणाचे प्राणच निघून गेले हो. सांगुणाला बाबांचे बोलणे ऐकून स्वतःच्या कानावर विश्वासच होत नव्हता. मनातल्या मनात ती भगवंताला विनंती करीत होती आणि म्हणत होती की, परमेश्वरा, काय हेच दिवस पाहण्यासाठी मी तुझी अपार भक्ती केली होती? का हाच दिवस पाहायला मला पुत्ररत्न दिले होते? हे परमेश्वरा, अवघड बाबांनी मला ही कोणती मागणी केली आहे? डगमगत होते राणीचे अश्रू होते नयनात. भूतकाळाची आठवण येता तुफान उठते हृदयात, तुफान उठते हृदयात. राणी सांगुणाच्या डोळ्यासमोर अंधार पडला. एकीकडे पुत्रमोह आणि दुसरीकडे अवघड बाबांची इच्छा. एक एक करून सांगुणाला आपल्या मागील दिवसाची आठवण येऊ लागली. जाळ होती कोख ही माझी, वाज मला बोलत होते. पापीन आहे ही नारी, ऐकून हे मन झुरत होते, ऐकून मन झुरत होते. ऐकून ऐकून कान हे थकले. भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ. ऐकून ऐकून कान हे थकले, वाटे मला अपमान हा. या नयनी अश्रू होते अन रिझून गेला प्राण हा, रिझून गेला प्राण हा. हे बाबा, मी माझ्या पुत्राला खूप प्रेमाने आणि लाडाने त्याचे पालन पोषण केले आहे आणि आपल्या ममतेच्या छायेत वाढविले आहे. मी याला कधी ऊन सुद्धा दाखविलेली नाही. माझा पुत्र माझ्या कुळाचा दीपक आहे, माझ्या जीवनाचा सहारा आहे. हा माझा नयनतारा आहे आणि आज माझ्या काळजाच्या तुकड्याला मी कशी मारू शकणार हो? राणीचे बोलणे ऐकून अवघड बाबा क्रोधित झालेत आणि ते आपल्या आसनावरून उठून उभे झालेत आणि जाऊ लागले. सांगुणा आपल्या मनातील दुःखांना थारा देत अवघड बाबांना म्हणाली, बाबा थांबा हो. महाराज आणि बाहेर आली आणि चिलिया बाळाला शोधून आणले. बाळ आपल्या सवंगड्यासोबत अंगणात खेळत होता. त्याला घेऊन आली आणि चिलियाला अवघड बाबांच्या स्वाधीन केले.
आणि म्हणाली, बाबा तुम्ही याला माझ्या डोळ्यासमोर बाळाला काहीच करू नका हो. हे ऐकून अवघड बाबा पुन्हा क्रोधित झाले आणि म्हणाले, अवघड बोले घेऊन चिलिया जाऊ कोण्या वनात मी, कच्चे मांस मी खातच नाही कुठल्याही जेवणात मी, कुठल्याही जेवणात मी. जा घेऊन जा बाळ हा तुला 100 तुकडे आण करून, या बाळाचे मांस शिजवून ताटामध्ये आण भरून, ताटामध्ये आण भरून.